अनंत टी रिफ्रेश हमी। पिंगुळी येथील परमपूज्य संत राऊळ महाराज यांच्या समाधी मंदिरात अज्ञात चोरांनी धाडसी चोरी केली आहे। ही घटना उघडकीस आली आहे। दरम्यान शुक्रवारी 3 जानेवारीला पहाटे 2:45 वाजण्याच्या सुमारास आलेल्या 4 अज्ञात चोरट्यांनी चोरी केल्याचं सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालंय। चोरट्यांनी चांदीची मूर्ती, फंडपेटी तसेच परमपूज्य विनायक अण्णा महाराज यांच्या समाधी मंदिरातील चांदीची दत्ताची मूर्ती, फंडपेटी फोडून चोरी केली आहे। 2 फंडपेटीतील सुमारे 30,000 रुपये आणि सुमारे 13 किलो वजनाच्या 2 चांदीच्या मूर्ती, पादुका चोरट्यांनी चोरून नेल्याचं उघड झालंय। या चोरीच्या घटनेनं पिंगुळीसह कुडाळमध्ये एकच खळबळ उडाली आहे। 4ही चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेत। घटनेची माहिती मिळताच कुडाळचे पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम आणि टीम पिंगुळी मठात दाखल झाली आहे। श्वान पथक तसेच ठसे तज्ञही दाखल झाल्यात। अधिक तपास सुरू आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।